Audio Jungle. आता ॲप्लिकेशन आणि अपोलोनियस थिअरम याच्यावर आधारित आपल्याला प्रॅक्टिस सेट सॉल्व करायचा आहे. तर तो प्रॅक्टिस सेट आपण बघूया. प्रॅक्टिस सेट 2.2 इन ट्रँगल PQR. पहिलं एक्झाम्पल बघा. इन फर्स्ट एक्झाम्पल, इन ट्रँगल PQR, पॉईंट S इज द मिड पॉईंट ऑफ साइड QR. इफ PQ इज इक्वल टू 11, PR is equal to 17, PS is equal to 13, फाइंड QR. मी फिगर काढून ठेवली, तर आपण नावं देऊया. समजा हा ट्रँगल PQR आहे आणि S हा QRचा मिड पॉईंट आहे. तर आपल्याला दिला आहे PQ 11. हा PQ जो आहे तो 11 आहे, PR 17 आहे आणि ही जी मीडियन आहे PS ही 13 आहे. तर आपल्याला QR काढायचं आहे. तर ट्रँगलच्या एका साईडचा मिड पॉईंट दिला आहे आणि ज्या साईडचा मिड पॉईंट दिला आहे ती साईड सोडून उरलेल्या साईडची लेंथ पण दिली आहे आणि मीडियन पण दिली आहे. याचा अर्थ आपण अपोलोनियस थिअरम वापरू शकतो. मग कसं लिहिणार? इन ट्रँगल PQR, find S is midpoint of side QR. Therefore, by Appollonius theorem, काय असतो हा? ज्या साईडवर मीडियन काढलेली असेल ती साईड सोडून म्हणजे QR सोडून उरलेल्या दोन साईडच्या स्क्वेअरची सम म्हणजे PQ स्क्वेअर प्लस PR स्क्वेअर इज इक्वल टू ट्वाइस मीडियन स्क्वेअर मीन्स ट्वाइस PS स्क्वेअर प्लस ट्वाइस मिड पॉईंटमुळे QRचे जे दोन भाग झालेत, QR आणि SR यांच्यापैकी कोणाचाही एकाचा स्क्वेअरची दुप्पट. मग आपण ट्वाइस QS स्क्वेअर घेऊया. आता आपण व्हॅल्यू टाकूया. PQ दिला आहे 11 स्क्वेअर प्लस 17 स्क्वेअर इज इक्वल टू 2 इंटू 13 स्क्वेअर प्लस ट्वाइस QS स्क्वेअर. Therefore, 11 square is 121 plus square of 17 is 289 is equal to 2 into 169 plus twice QS square. Therefore, sum किती येईल बरं? 410 is equal to 2 into 169, 338 plus twice QS square. Therefore, twice QS square is equal to 410 minus 338. Therefore, twice QS square is equal to
10 minus 8 2, 11 minus 4 7, 4 minus 4 0, means QS square is equal to 72. Therefore QS square is equal to 72 upon 2. Therefore QS square is equal to 36, taking square root on both sides. Therefore QS is equal to 6 units. आपल्याला QR काढायचा आहे. एस हा क्यूआरचा मिड पॉईंट आहे. पॉईंट एस इज मिड पॉईंट ऑफ QR. याचा अर्थ QR हा QHच्या दुप्पट येईल. देअरफॉर QR इज इक्वल टू ट्वाइस QS. 2 into 6 is equal to 12 units, means QR is equal to 12 units. असे हे ॲन्सर आपल्याला मिळालं आहे. QR हा मिळाला. त्याच्यानंतर आता आपण सेकंड एक्झाम्पलकडे जाऊया. तो पण अपोलोनियस थेरमवर डिपेंड आहे. इन ट्रायंगल ABC, AB is equal to 10, AC is equal to 7, BC is equal to 9. Find the length of median drawn from point C to side AB. साईड AB वर आपल्याला मीडियन काढायची. आपण ट्रायंगलची नावं चेंज करू. इथं आपण C घेऊया, इकडे AB घेऊया. AB CD ही मीडियन घेऊन टाकू. याचा अर्थ D हा ABचा काय होईल, मिड पॉईंट. तर AB तुम्हाला 10 दिला आहे. AB 10 दिला आहे म्हणजे AD किती येईल, 5. त्याच्यानंतर BC दिला आहे 9, BC 9 दिला आहे. आणि AC दिला आहे 7, 7 दिला आहे. आपण लिहूया इन ट्रायंगल ABC. Segment CD is median from C to side AB. म्हणजेच D हा काय होईल, ABचा मिड पॉईंट. देअरफॉर पॉईंट D इज मिड पॉईंट of AB. Therefore AD is 1/2 AB is equal to 1/2 into 10 is equal to 5. means AD किती मिळाला, 5 मिळाला. आता अपोलोनियस थेरम आपण वापरूया. नाव बाय अपोलोनियस थेरम. तर काय येईल, AC स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर इज इक्वल टू ट्वाइस मीडियन स्क्वेअर, मीन्स ट्वाइस CD स्क्वेअर प्लस ट्वाइस मिड पॉईंटमुळे ABचे जे 2 भाग झाले त्याच्यापैकी एकाचा स्क्वेअर. आपण ट्वाइस AD स्क्वेअर घेऊया. टाकूया व्हॅल्यू. 7 स्क्वेअर प्लस 9 स्क्वेअर इज इक्वल टू ट्वाइस मीडियन काढायची आहे, CD स्क्वेअर प्लस ट्वाइस 2 into 5 स्क्वेअर. किती हा, 49 प्लस 81 इज इक्वल टू ट्वाइस CD स्क्वेअर plus 2 into 50, 25. Therefore
सम कितीला ती 130 इज इक्वल टू ट्वाइस CD स्क्वेअर प्लस 50. Therefore, twice CD square is equal to 130 minus 50. Therefore, twice CD square is equal to, it will 80. Therefore, CD square is equal to 80 upon 2. Therefore, CD square is equal to 40. Therefore, CD is equal to square root of 40 is 2 root 10. And CD is the median from C to side AB. Therefore, length of median is equal to 2 root 10 units. या पद्धतीने एक्झाम्पल आपल्याला सॉल्व करता येईल. अशी ही मीडियन सी डी आपण काढू शकतो ए बीवर काढलेली. तिसरं एक्झाम्पल बघा. इन फिगर सेगमेंट पी एस इज द मीडियन ऑफ ट्रायंगल पी क्यू आर. पी टी इज परपेंडिक्युलर टू साइड क्यू आर. प्रूव्ह दॅट. पहिलं बघा, पी आर स्क्वेअर इज इक्वल टू पी एस स्क्वेअर प्लस क्यू आर इंटू एस टी प्लस क्यू आर अपॉन टू ब्रॅकेट स्क्वेअर. आणि सेकंड आहे पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी एस स्क्वेअर मायनस पी क्यू आर इंटू एस टी प्लस क्यू आर अपॉन टू ब्रॅकेट स्क्वेअर. तर इथं आपण दोन ॲप्लिकेशन जे शिकलो आहे ते वापरणार आहेत. आधी आपण ट्रायंगल पी एस आर बघूया. त्याआधी पॉईंट एस सेगमेंट पी एस मीडियन आहे. सेगमेंट पी एस इज मीडियन ऑफ ट्रायंगल पी क्यू आर. याचा अर्थ एस हा मिड पॉईंट येईल. देअरफॉर पॉईंट एस इज मिड पॉईंट ऑफ साइड क्यू आर. मग एस जर मिड पॉईंट असेल तर फिगरमध्ये बघा क्यू एस आणि एस आर हे दोघं सारखे येतील. आणि हे दोघं क्यू आरच्या निम्मे येतील. म्हणजे दोघांची किंमत काय टाकतील आपल्याला, क्यू आर अपॉन 2. त्याला नंबर 1 देऊन ठेवूया. आता पहिलं घेऊ आपण. पहिलं प्रूव्ह करायचं आहे. लक्ष द्या. ट्रायंगल पी एस आर घ्या. ट्रायंगल पी एस आर त्याचा हा जो अँगल आहे, अँगल पी एस आर हा ऑब्चूस अँगल आहे. इन ट्रायंगल पी एस आर angle PSR is an obtuse angle आणि त्याच्या SR वर PT हा परपेंडिक्युलर अँड सेगमेंट PT परपेंडिक्युलर टू साइड SR किंवा सेगमेंट SR. म्हणून सेकंड ॲप्लिकेशन जे होतं आपलं ऑब्च्यूस अँगल ट्रायंगलसाठी. देअरफॉर बाय सेकंड ॲप्लिकेशन ऑफ पायथागोरस थेरम काय होतं ते की ऑब्च्यूस अँगल समोरची जी साईड आहे म्हणजे पी आर स्क्वेअरचं पी आर जी साईड आहे तिचा स्क्वेअर बरोबर उरलेल्या दोन साईडच्या स्क्वेअरची सम म्हणजे काय पी एस स्क्वेअर प्लस एस आर स्क्वेअर. काय पी आर स्क्वेअर इज इक्वल टू त्या ट्रायंगलचा जो ट्रायंगल आपण घेतला पी एस आर त्याच्या उरलेल्या दोन साईडच्या स्क्वेअरची सम
म्हणजे पी एस स्क्वेअर प्लस एस आर स्क्वेअर. ऑब्च्युस अँगल ट्रँगल असेल तर प्लसचं साईन असतं, प्लस ट्वाईस बेस ज्याच्यावर परपेंडिक्युलर टाकला आहे तो एस आर इंटू, आणि सांगितलं तुम्ही की चौथा सेगमेंट कसा लक्षात ठेवायचा. सेगमेंट ज्या अँगलची कंडिशन दिली यस त्याचा फूट यस आणि परपेंडिक्युलरचा फूट, म्हणजे ज्या अँगलची कंडिशन दिली त्याचा व्हर्टेक्स यस आणि परपेंडिक्युलरचा फूट टी, यस आणि टी यांना जोडणारा सेगमेंट एस टी. आता इक्वेशन 1 वरून या एस आरची किंमत काय टाकता येईल आपल्याला, क्यू आर अपॉन 2 ती याच्यात टाकूया. म्हणजे पी आर स्क्वेअर इज इक्वल टू काय येईल, पी एस स्क्वेअर प्लस एस आरची किंमत टाकूया क्यू आर अपॉन 2, एस आरचा स्क्वेअर म्हणजे क्यू आर अपॉन 2चा ब्रॅकेट स्क्वेअर प्लस ट्वाईस इंटू एस आर पुन्हा टाका क्यू आर अपॉन 2, क्यू आर अपॉन 2 इंटू एस टी. याच्यात हा 2 कट होईल म्हणजे आपल्याला मिळेल पी आर स्क्वेअर प्लस इज इक्वल टू पी एस स्क्वेअर. शेवटची टर्म काय येईल बरं, ही शेवटची टर्म क्यू आर प्लस क्यू आर इंटू एस टी, आणि प्लस मधली टर्म काय राहिली क्यू आर अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर. बघा आपण तेच प्रूव्ह करायचं होतं, पहिलं प्रूव्ह झालं. आता आपण दुसरं प्रूव्ह करूया. त्याच्यासाठी मी आपण इरेज करूया आणि तिथंच आपण सॉल्व करूया. सेकंड, आता कुठला ट्रायंगल घेणार, पी एस क्यू इन ट्रायंगल पी एस क्यू. त्याचा हा इकडचा जो अँगल आहे तो ॲक्यूट अँगल आहे. अँगल पी एस क्यू इज ॲक्यूट अँगल and segment PT perpendicular to segment QS. म्हणून फर्स्ट ॲप्लिकेशन वापरू. देअरफॉर बाय फर्स्ट ॲप्लिकेशन ऑफ पायथागोरस थेरम पायथागोरस थेरमच्या फर्स्ट ॲप्लिकेशननुसार काय होतं की ज्या अँगलची ट्रँगल पी एस क्यू याच्यामध्ये ज्या अँगलची कंडिशन दिली आहे त्याच्या समोरच्या साईडचा स्क्वेअर म्हणजे पी क्यू स्क्वेअर प्लस इज इक्वल टू उरलेल्या दोन साईडच्या स्क्वेअरची सम म्हणजे पी एस स्क्वेअर प्लस क्यू एस स्क्वेअर, पी एस स्क्वेअर प्लस क्यू एस स्क्वेअर. आणि ॲक्यूट अँगल ट्रँगल असल्यामुळे आता इथं मायनस येईल ट्वाईस, ज्या साईडवर परपेंडिक्युलर टाकला आहे ती साईड क्यू एस इंटू पुन्हा तो चौथा सेगमेंट ज्या अँगलची कंडिशन दिली त्याचा व्हर्टेक्स क्यू आणि परपेंडिक्युलरचा फूट टी म्हणजे एस टी. आता पुन्हा इक्वेशन 1 वरून क्यू एचची व्हॅल्यू काय टाकतील, 1/2 क्यू आर टाकतील. ती 1/2 क्यू आर याच्यात टाकूया. देअरफॉर पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी एस स्क्वेअर प्लस 1/2 क्यू आर मीन्स क्यू आर अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 2 इंटू क्यू एचची व्हॅल्यू पुन्हा क्यू आर अपॉन 2 इंटू एस टी. आता याच्यात पुन्हा 2 कॅन्सल होऊन जाईल म्हणजे पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू काय येईल, पी एस स्क्वेअर ही टर्म आधी घ्या मायनस ट्वाईस क्यू आर इंटू एस टी आणि प्लस ही मधली टर्म क्यू आर अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर.
माझ्या मते पहिलंसुद्धा प्रूव्ह झालं बघा. दुसरंसुद्धा पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी एस स्क्वेअर मायनस हा 2 नाही येणार, 2 कट झाला आहे, मायनस क्यू आर इंटू एस टी प्लस क्यू आर अपॉन टू ब्रॅकेट स्क्वेअर. अशा पद्धतीने हे सुद्धा या ठिकाणी प्रूव्ह झालं आहे. पहिलं प्रूव्ह करण्यासाठी सेकंड ॲप्लिकेशन वापरलं आणि दुसरं प्रूव्ह करण्यासाठी फर्स्ट ॲप्लिकेशन वापरलं आहे. आता आपण शेवटचं एक्झाम्पल घेऊया, चौथं एक्झाम्पल घेऊया. ते सोपं आहे. इन ट्रायंगल ए बी सी, पॉईंट एम इज मिड पॉईंट ऑफ साइड बी सी, ए बी स्क्वेअर प्लस ए सी स्क्वेअर इज इक्वल टू 290 सेंटीमीटर स्क्वेअर, ए एम इज इक्वल टू 8. तर ही बी सी साईड काढायची आहे. मग इन ट्रायंगल ए बी सी पॉइंट एम इज मिड पॉइंट of side BC. Therefore, by Appollonius theorem, काईल एम हा बी सीचा मिड पॉईंट आहे म्हणून बी सी सोडून ट्रायंगल ए बी सीच्या उरलेल्या दोन साईडच्या स्क्वेअरची सम म्हणजे ए बी स्क्वेअर प्लस ए सी स्क्वेअर is equal to twice median square means twice am square plus twice BC जे दोन सेगमेंट तयार झाले BM आणि CM त्यापैकी एकाचा स्क्वेअर म्हणजे आपण घेऊ ट्वाइस BM स्क्वेअर. आता ही साईड पूर्ण देऊन टाकली त्यांनी, किती दिली आहे 290, ती डायरेक्ट टाकायची. 290 इज इक्वल टू 2 इंटू AM दिला आहे 8 मीन्स 8 स्क्वेअर प्लस ट्वाइस BM स्क्वेअर. Therefore 290 is equal to 2 into 64 plus twice BM square. Therefore 290 is equal to 128 plus twice BM square. Therefore twice BM square is equal to 290 minus 128. आपण वजाबाकी करून टाकूया. 200 twice BM square is equal to 162. Therefore BM square is equal to 162 upon 2. Therefore BM square is equal to 81. Therefore BM is equal to स्क्वेअर रूट घेतला तर BM किती येईल 9. आपल्याला BC काढायचा होता. मग M हा BCचा काय आहे मिड पॉईंट म्हणजे BC हा BMच्या दुप्पट येईल. देअरफॉर BC इज इक्वल टू ट्वाइस BM. का तर BM हा मिड पॉईंट आहे ऑफ BC. Therefore BC is equal to 2 into 9 means BC is equal to 18 सेंटीमीटर युनिट दिलं आहे म्हणून BC किती आला 18 सेंटीमीटर. आता आपण शेवटचं एक्झाम्पल घेऊया स्टार केलेलं. याच्यात आपण अपोलोनियस थेरम पण वापरू शकतो पण त्याच्यापेक्षा सोपा आपला पायथागोरस थेरम आहे. पायथागोरस थेरम या ठिकाणी वापरूया. इथे हिंटसुद्धा दिली आहे. आधी एक्झाम्पल काय आहे ते बघा. इन फिगर पॉईंट टी इज इन इंटिरियर ऑफ रेक्टँगल PQRS. क्वाड्रिलॅटरल PQRS इज अ रेक्टँगल. पॉईंट टी इज इन इंटिरियर ऑफ धिस रेक्टँगल. क्वाड्रिलॅटरल PQRS रेक्टँगल आहे आणि टी हा कुठला तरी अंतर्भागातला एक पॉईंट आहे आणि त्या पॉईंटला टीला PQR हे चारही व्हर्टायसेस जोडले आहेत. PQ
सॉरी टी पी टी क्यू टी आर आणि टी एस हे जोडलेले. तर आपल्याला दाखवायचं आहे टी एस स्क्वेअर प्लस टी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू टी पी स्क्वेअर प्लस टी आर स्क्वेअर. हिंट दिली ॲज शोन इन फिगर. ड्रॉ सेगमेंट ए बी इज पॅरलल टू side SR. We know that the opposite sides of rectangle are parallel. PQ is parallel to SR and construction is AB is parallel to SR. That means PQ, AB and SR all are parallel. Therefore quadrilateral PABQ is a rectangle. PABQ is a rectangle. हा रेक्टँगल आहे पी ए बी आणि हा अँगल 90चा आहे, म्हणून ए बी पॅरलल असल्यामुळे हा अँगलसुद्धा 90 जाईल, हा अँगलसुद्धा 90 जाईल, म्हणजे रेक्टँगल होईल. याचा अर्थ त्याच्या अपोजिट साईड कॉन्ग्रँट येतील. कोणत्या? पी ए इज इक्वल टू क्यू बी. याला नंबर 1 देऊन टाकू आपण. तसा खालचा जो क्वाड्रिलॅटरल आहे कोणता? ASRB. ASRB हा सुद्धा रेक्टँगल आहे. इज अ रेक्टँगल. म्हणून त्याच्या अपोजिट साईड पुन्हा कॉन्ग्रँट येतील. कोणत्या? AS इज इक्वल टू BR. याला नंबर 2 देऊ. रिझन दिला अपोजिट साईड्स. रिझन देऊ शकता तुम्ही अपोजिट साईड्स. आता आपण या टू प्रूव्हमध्ये जे जे सेगमेंट आहेत ते प्रत्येक सेगमेंटचा स्क्वेअर मिळवण्याचा प्रयत्न करूया. इन ट्रँगल. आता TS कोणत्या ट्रँगलचा हायपोटेनियस येईल बरं? TAS. इन ट्रँगल TAS बाय पायथागोरस थेरम. काय? TS स्क्वेअर इज इक्वल टू TS स्क्वेअर प्लस AS स्क्वेअर. याला नंबर 3 देऊया. आता दुसरा TS झाला. आता TQ सेगमेंट. TQ कुठल्या ट्रँगलचा आहे? हायपोटेनियस आहे TBQ. इन ट्रँगल TBQ बाय पायथागोरस थेरम. या ट्रँगलमध्ये TBQ त्याचा हायपोटेनियस होईल TQ स्क्वेअर इज इक्वल टू TB स्क्वेअर प्लस QB स्क्वेअर. TB स्क्वेअर प्लस QB स्क्वेअर. QB स्क्वेअर. याला नंबर 4 देऊया. ठीक आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं समोरच सर्व इक्वेशन एकत्र दिसण्यासाठी मी बाजूला लिहितो. आता तिसरा सेगमेंट TP कुठल्या ट्रँगलचा? TAP. इन ट्रँगल TAP. इन ट्रँगल TAP बाय पायथागोरस थेरम. काय? TP स्क्वेअर इज इक्वल टू TS स्क्वेअर प्लस PS स्क्वेअर. याला नंबर आपण 5 देऊया. आता एक सेगमेंट राहिला. कोणता? TR कुठल्या राईट अँगल ट्रँगलचा आहे? TBR. इन ट्रँगल TBR बाय पायथागोरस थेरम. प्रत्येक ठिकाणी पायथागोरस थेरम वापरायचा आहे. काय येईल? TR स्क्वेअर इज इक्वल टू
TB स्क्वेअर प्लस BR स्क्वेअर. याला नंबर आपण 6 देऊया. आता आपल्याला काय प्रूव्ह करायचं आहे त्याच्याकडे बघा. आपल्याला दाखवायचं आहे TS स्क्वेअर प्लस TQ स्क्वेअर म्हणजे या दोघांची बेरीज. म्हणून ॲडिंग इक्वेशन 3 and 4. ॲडिंग इक्वेशन्स 3 and 4. मग LHSची सम काय TS स्क्वेअर प्लस TQ स्क्वेअर इज इक्वल टू राईट हँड साईडची सम घ्या TS स्क्वेअर प्लस AS स्क्वेअर. This is the right hand side of equation number 3 plus right hand side of equation number 4 TB square plus QB square. याला नंबर आपण 7 देऊया. ठीक आहे. आता राईट हँड साईड बघा टू प्रूव्हची TP स्क्वेअर प्लस TR स्क्वेअर म्हणजे या दोघांची सम. म्हणजे त्याच्यासाठी इक्वेशन 5 आणि 6ची सम करावं लागेल आपल्याला. ॲडिंग इक्वेशन्स 5 and 6. मग त्यांची LHSची सम करेल TP स्क्वेअर प्लस TR स्क्वेअर इज इक्वल टू राईट हँड साईडची सम TS स्क्वेअर प्लस PS स्क्वेअर प्लस TB स्क्वेअर प्लस BR स्क्वेअर. बघा हे एक इक्वेशन मिळतं आहे. तर यांची राईट हँड साईड बघा TS स्क्वेअर TS स्क्वेअर TB स्क्वेअर TB स्क्वेअर. आता AS आणि PA हे इक्वेशन AS आणि PA सारखे आहेत का बघा बरं. नाही. तर AS आणि QB सारखे बघा. AS आणि BR सारखे आहेत इक्वेशन सेकंडमध्ये आणि QB आणि BA हे पण सारखे आहेत इक्वेशन सेकंडमध्ये. मग आपण एक काम करू याला नंबर न देता हा TS स्क्वेअर जशाच्या तसं लिहू प्लस PAच्या ऐवजी इक्वेशन 1 वरून काय लिहिता येईल QB स्क्वेअर प्लस TB स्क्वेअर जशाच्या तसा आणि BRच्या ऐवजी इक्वेशन 1 सेकंडवरून काय लिहिता येईल AS स्क्वेअर. आणि याला नंबर देऊ आपण 8. कशावरून टाकले फ्रॉम 1 and 2. याला नंबर 8 दिला. कशाची व्हॅल्यू आली TP स्क्वेअर प्लस TR स्क्वेअरची. आता इक्वेशन 7 आणि 8 यांची RHS बघा TS स्क्वेअर TS स्क्वेअर AS स्क्वेअर AS स्क्वेअर प्लस TB स्क्वेअर TB स्क्वेअर आणि प्लस QB स्क्वेअर प्लस QB स्क्वेअर. याचा अर्थ त्यांची राईट हँड साईड सारखी आहे म्हणजे लेफ्ट हँड साईड सारखी आहे. म्हणून आपण लिहू शकतो फ्रॉम 7 and 8 वी गेट राईट हँड साईड सारखी म्हणून लेफ्ट हँड साईड सारखी म्हणजे TS स्क्वेअर प्लस TQ स्क्वेअर ही झाली 7व्याची लेफ्ट हँड साईड तशी इज इक्वल टू 8व्याची लेफ्ट हँड साईड TP स्क्वेअर प्लस TR स्क्वेअर. आणि हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं बघा. हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं. तेच आता या ठिकाणी आपण प्रूव्ह केलं आहे. तर अशा पद्धतीने हा प्रॅक्टिस सेट 2.2 या ठिकाणी संपला आहे.